डा डी डी डू डू डे डै डो डौ डम डहा. आता पुन्हा एकदा म्हणूया. ड डा डी टी डू डू डे दै डो डौ डम डहा. आता पटापट बोलूया. ड डा डी टी डू डू डे दै डो डौ डम डहा. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.